सावंतवाडी नगर परिषदेसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाकडून सुद्धा जोरदार प्रचार केला जातोय। आपण पाहतोय प्रभाग 10 मध्ये स्वतः विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ आहेत, त्याच्याबरोबर चंद्रकांतजी कासार आहेत, स्वतः उमेदवार सीमा मटकर आहेत। काय सांगाल, संपूर्ण सगळ्या प्रभागात तुम्ही जाताय, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला? नमस्कार। आम्ही बऱ्यापैकी प्रचार करतोय। लोकांचा प्रतिसाद अगदी खूप चांगला आणि आशीर्वाद मिळत आहेत, कारण स्थानिक ह्याचा आम्ही विकासाचा मुद्दा घेऊनच बाहेर पडलो आहे। त्यामुळे लोकांना आमचं पटतं आहे, कारण आम्ही काही खोटी आश्वासनं कोणाला देत नाही आहेत। त्यामुळे लोकांचे बऱ्यापैकी आशीर्वाद आणि प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे। निश्चितच आपल्यासोबत विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ आहेत। काय सांगाल, तुम्ही पण या प्रचार प्रक्रियेत सहभागी होताना दिसताय, शहरात पूर्ण फिरताय, शहरवासियांचा कसा प्रतिसाद तुम्हाला यामध्ये मिळतो? नाही, नक्कीच चांगला असा प्रतिसाद इथल्या शहरातल्या नागरिकांचा आहे। एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं की सावंतवाडी शहराची असलेली ओळख म्हणजे स्वच्छ शहर, सुज्ञ मतदार आणि इथे सगळं असलेला सुशिक्षित वर्ग आणि एकंदरीत इथली संस्कृती जपणारा इथला जनता असेल, नागरिक असतील, हे खऱ्या अर्थाने इथली संस्कृती जपतात। आणि त्यामुळे इथे ज्या पद्धतीने अपेक्षित असलेला म्हणजे जो उमेदवार म्हणून एखादी व्यक्ती कशी हवी जे जनतेला अपेक्षित आहे, आणि त्या पद्धतीने आम्ही सर्व उमेदवार आमचे दिलेले आहेत। म्हणजे 20+1 नगराध्यक्ष उमेदवार तर आमच्या अशा आहेत की कोणी हाक मारावी आणि त्याला लगेच साथ देणारे आमच्या उमेदवार आहेत। म्हणजे गो सीमा म्हटलं की ओ सीमा म्हणणारे आमच्या सीमाताई आहेत। त्याच्यामुळे अशा तऱ्हेचे चांगले अशा उमेदवार म्हणजे प्रत्येकाला आपल्या घरातला वाटणारा असा उमेदवार आम्ही इथे दिलेले आहेत, जे प्रत्येकाच्या वेळकाळ प्रसंगाला धावतील, जे वेळकाळ प्रसंगाला साथ देतील, अशा तऱ्हेचे आम्ही उमेदवार इथे दिलेले आहेत। त्यामुळे नक्कीच जनतेचा चांगला असा प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे आणि नक्कीच आम्हाला चांगलं असं यश मिळेल। निश्चितच तुम्ही उमेदवार आहात, इथे प्रत्येक ठिकाणी जाताय, कसा प्रतिसाद आहे तुम्हाला? आम्हाला चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळतो आहे। सीमाताईसारखे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आम्हाला लाभलेले आहेत, त्यामुळे नागरिकांचा तर एक उत्तम प्रतिसाद आम्हाला आहे।